हाँ शुरू करें ऐसा करें। हेलो, यस यस, हेलो सर, कैन यू गेट या माय या वॉइस? या या क्लियरली नाउ। या हाँ या गुड मॉर्निंग फ्रेंड्स, दिस इज डॉक्टर जयसवाल। आई एम प्रिंसिपल ऑफ दिस कॉलेज एंड टुडे वी ऑर्गेनाइज्ड वन वेबिनार फॉर कॉमर्स एंड मैनेजमेंट फैकल्टी। आई कॉन्ग्रेचुलेट प्रोफेसर सुनील अग्रवाल who takes initiative to organize this event, and on behalf of our college I welcome Dr. Girish Rana. He is very renowned researcher in commerce and management faculty. He hosted number of conferences and delivered keynote addresses in different national and international conferences. He is also guide for PhD in Veer Narmad South Gujarat University, and at the same time he is working as a principal in Valsad College. Under his able guideship, the college is progressing very fastly and very nicely. Giri appreciates the efforts taken by Dr. Girish Rana in the development of faculty and subjects. I am very happy to get a very renowned person as a speaker for today's webinar. I welcome Dr. Girish Rana and hand over this session to him for his valuable speech. Dr. Girish Rana. Thank you very much, Dr. Jaiswal sir. Indeed, really, I'm very happy to have this afternoon with all the scholars, those who are from your region. As far as I'm particularly talking on the issues of marketing, and especially for the rural marketing, we are talking about this particular aspect. I'm really thankful to Dr. Jaiswal sir. Actually, Chitra sir, you off the other speakers, please. So I am really thankful to Dr. Principal Jaiswal sir. Jaiswal sir. Beat all sir. I also congratulate all the team, those who are arranging this along with my old colleague Sunil Agrawal ji. Rest of the professors are also there connecting with this webinar. I think that Vice Principal sir Badane sir is also there. So I congratulate Arts and Commerce College, Nawapur. I am a student of that college. I was a professor of that college. It is my soul that again I am coming in the soul, and I am really, it is my duty to adjoining every time with the college activities. Nawapur College is also progressing very fast under the able leadership of Dr. Jaiswal sir. This webinar is one of the very innovative efforts made by the Nawapur College. The rural area college is doing this type of activity. It's a very important part. So friends, today it is the era of marketing. If you are looking the current scenario of a pandemic regarding the what we are saying about the that is a virus, and when we are coronavirus 19 COVID-19 calling, it is the part of marketing. India having a lot of good opportunity now, getting that during the time of this virus spreading in the last 3 months throughout the world. When we are talking about this global scenario, India is under the leadership of Narendra Modi, Prime Minister. You know, you and we all know, all political parties know, all the world is favoring Narendra Modi because we are successful to control the virus throughout the country. The ratio, the death ratio, whatever we are looking about these viruses, effects, India is not facing too much more. So, it is also the one of the good opportunity to India to market the
Indian political scenario, Indian economy. Instead of depressive period, we are looking in a economy of India. I give you the assurance regarding the upliftment of the economy in a future 1 or 2 years, India becoming the world leader under the able leadership of our Prime Minister Sri Narendra Modi. So, friends, the especially subject I have already been chosen, and Dr. Jaiswal told me about the topic. Friends, it is the era of marketing. When we talk about the marketing, market and marketing are the different parts of the conceptualization, what we are focusing on the topics. Marathi jar sangayla zala tar market ani marketing madhe difference aahe. Market is the one of the place, or one we say now it is changed, that it is the communication what we are doing. The particular era is called as a market. If you go through the mail or whatever the communication, whatever the tools, that is the market. Where you are trying to make a price is a market. If you are talking on a telephone, coming on the price, it is called as a market. But marketing is a different. How you are enriching the market is a marketing. And when we talk about the marketing, marketing is a convincing power. See, Narendra Modi convinced the world that we are able, we are hard worker, we are the leader in whole world. We are controlling anyone by any aspect. And that is a proof of our country that we are controlled total virus now. After the locking period, you can observe that maximum cases we are trying to rehabilitate and we are trying to make it stop at anywhere. You know that particularly the particular type of things are being happening now in India is a very, we said that it is a paradigm shift in a future economy becoming a perfect economy of India. Why? Because you know that particularly the domestic market of India and domestic production, what we are looking in India is a very wide, and particularly we are becoming a powerful leader regarding the marketing also. Now I am focusing on marketing. Marketing mhanje kay? Marketing is a convincing power. Ek udaharan dyala mala thodasa changla vatel ki je jo ganja manus asel talia jala jajavar kesh nahi to market madhe jaun jar tachi कॉम ज्याला म्हणतो कांगवी हा विकून येईल ना त्यावेळेला तो खरा मार्केटिंग करतो असं त्याला म्हणतो आपण. सो गुड मार्केटिंग इज अ गुड कन्व्हिन्सिंग पॉवर. अँड सो वेन वी आर टॉकिंग अबाउट द मार्केटिंग एज फार एज कन्सेप्ट रिलेटेड, हाऊ वेन अँड हाऊ टू डू द मार्केट इज अ कन्सेप्ट ऑफ मार्केटिंग. कसं काय मार्केटला म्हणजे बाजारला मिळवायचं एक, आणि त्याच्यावर त्या मार्केटला आपण कसं एनरिच करू, कसं आपण पकडू, कसं आपण त्याला कन्व्हिन्सिंग करू. इट मीन्स दॅट यू शुड हॅव टू सेल युअर प्रॉडक्ट. अँड वेन यू आर डुईंग अ सेल ऑफ प्रोडक्ट इज अ प्रोसेस रिगार्डिंग अ मार्केटिंग. नाव सेल इज नॉट अ मार्केट, बट नाव टू एनरिच द गुड्स अप टू द कस्टमर्स अँड नॉट टू रीच ग्राहकापर्यंत माल पोचवायचा नाही फक्त, पण त्याची काळजी पण घ्यावी लागते. म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिस, प्रोडक्ट गेल्यानंतर प्रोडक्टची काळजी कशी घेतली जाईल, तर त्या कस्टमरला तुमची प्रॉडक्ट भविष्यामध्ये कशी परत मागता त्याला इच्छा होईल, अशा प्रकारचा एक कन्सेप्ट ज्या वेळेला निर्माण होतो तुमच्या प्रॉडक्टमध्ये, त्यावेळेला त्याला आपण मार्केटिंग म्हणतो. नवापूरला कॉलेजला आम्ही शिकायचो, तुम्ही पण शिकतायत. कॉलेज आता अशी झालेली आहे की तुम्हाला जायचं, तुम्हाला आवड होते की नाही चला सर चांगले आहेत, प्रिन्सिपल चांगले आहेत, प्राध्यापक चांगले आहेत म्हणून जावं लागेल. दॅट इज कॉल्ड इज अ गुड मार्केटिंग. द कस्टमर हिमसेल्फ इज रेडी टू परचेज द प्रॉडक्ट वेन ही वन्स ही परचेज. एका वेळेला ग्राहकाने जो माल घेतला तो माल परत घेण्याची ज्या वेळेला इच्छा जागृत होईल ना, त्यावेळेला मार्केटिंग कम्प्लीट आहे. कुठल्या प्रकारची कंपनी असेल, कुठल्याही प्रकारचा सर्व्हिस प्रॉडक्ट असेल. आजकाल तुम्ही बघता की वेबिनारमध्ये आपण तुम्हाला ही सर्व्हिस प्रोव्हाइड आपण करतोय, काही व्हॉट्सअप आपण बघितले की झूममध्ये काहीतरी रिस्क आहे, काही पेपरमध्ये आला, काही टीव्हीवर आला, काही व्हॉट्सअप सोशल मीडियावर आलेलं आहे, तरी आपण झूमवर प्रयत्न करतोय, लोक जुळत आहेत. आज मी शेवटच्या 4 दिवसापासून वेबिनारवर कंटिन्युअस 3-3, 4-4 वेबिनार एक टाइम मी फोकस करतोय. एक मोबाईलवर आहे, 2 लॅपटॉपवर आहे. इट इज कॉल्ड एज अ
मार्केटिंग झूमने अशी मार्केटिंग केलेली आहे. मार्केटिंग पेक्षाही वर जर आपण थोडं सांगितलं आणि मी सांगितल्याप्रमाणे ग्राहकाला अशी संतुष्टता निर्माण करावी ज्याद्वारे तो तुमच्याशी जुडला राहील. सी कनेक्टिंग द पीपल इज अ व्हेरी इम्पॉर्टंट अँड दॅट इज कॉल्ड द मार्केटिंग. सो नाव आय एम ट्राईंग टू एलॅबोरेट द मार्केटिंग कन्सेप्ट. पर्टिक्युलरली मार्केटिंग म्हणजे काय, बाजारामध्ये आपण कसं जावं, बाजारामध्ये आपण लोकांना प्रोडक्ट कशी द्यावी आणि कशा पद्धतीने द्यावी, तिघी गोष्ट एकदम जुडून आहे आणि तो पूर्ण कन्सेप्ट ज्यावेळेला बनतो त्यावेळेला त्याला आपण मार्केटिंग म्हणतो. आणि त्याच्यामध्येही मी तुम्हाला महत्वाचा जो सांगतोय तो यू ऑल आर इन अ रुरल एरिया. यू ऑल नॉट इफ इंडियन इकॉनॉमी वी टॉक इट इज सेड दॅट द हार्ट ऑफ द इंडिया लाईज इन द विलेजेस. लक्षात घ्यायचं, द हार्ट ऑफ द इंडिया लाईज इन द विलेजेस. भारताचं हृदय जर असेल ना तर भारताचे नेहमी गावं विलेजेस आहेत. इंडियन इकॉनॉमीला जर आपण थोडंसं कन्सेप्च्युअलाइज केलं, भारतीय अर्थव्यवस्था ज्याला जर आपण थोडंसं बघितलं तर ही पूर्ण भारतीय अर्थव्यवस्था आपण जर तुम्ही बघितली तर रुरल इकॉनॉमीवर ती डिपेंड आहे. आणि म्हणून मी जर रुरल मार्केटिंग किंवा रुरल मार्केटच्या संदर्भात जर बोललो तर एक लार्ज मार्केट आहे, मोठं मार्केट आहे, स्केटर्ड आहे. स्केटर्ड म्हणजे फार लांब लांब पसरलेलं दिसतं, गॅप आहे मध्ये. आणि म्हणून जर थोडंसं आपण आकडाकीय माहिती किंवा एक न्युमेरिकल्स जर आकडे घेतले तर 638,365 गावं या देशामध्ये आहेत. आणि म्हणून कन्झ्युमरच्या जर आपण थोडंसं बोललो तर 75 crores 75 crore रुरल कन्झ्युमर्स आहेत. ग्राहक आपल्याकडे किती आहेत, राऊंड अबाउट 75 crores. आणि याच्यामध्ये जर थोडंसं बघितलं 200 पेक्षा कमी पॉप्युलेशन 23% आहे. त्याच्यामध्ये 200 ते 500 मध्ये जर बघितलं तर 21% आहे. हे सर्व जर बघितलं तुम्ही थोडंसं तर रुरल मार्केटच्या संदर्भामध्ये जर मी बोलतोय तुम्हाला तर रुरल मार्केटचं एक महत्व आहे का. वाय वी आर टॉकिंग ऑन रुरल मार्केटिंग, सी द होल इकॉनॉमी ऑफ इंडिया इज सेंट्रलाइज द रुरल मार्केटिंग. द पॉप्युलेशन वॉट वी आर लुकिंग इन इंडियन सिनारिओ, इफ यू आर टॉकिंग इफ यू स्टडीड इन इकॉनॉमिक्स मॅनेजमेंट ऑर वॉट एवर द कॉमर्स, द 80% पार्ट ऑफ द इंडियन इकॉनॉमी इज वी से दॅट डेमोग्राफिक बाय द 70% villages. And so when we talk about the 70% population of India, when it earns more, why it is called as a rural economy? Because the total Indian economy is, we say that, covered by the agriculture. Particularly the agriculturists are there. The main, whatever the, we say then, when we talk about the hub of the Indian economy is the agriculture. So in rural economy, the total employment generation, if you are looking in India, the total employment ratio is also depending, or the major part of the economy is generated with the employment from the agricultural sector. Krushi pasunach bharataachi arthavyavastha madhe jar tumhi baghitla GDP madhe asel kiwa individual income madhe asel kiwa jar apan thodasa baghitla tar export madhe asel tari हे शेतीला प्राधान्य दिलं गेलं आहे. आणि म्हणूनच इंडियन इकॉनॉमी इज एग्रिकल्चर इकॉनॉमी वी नो. नाव वेन वी टॉक अबाउट दी रुरल मार्केट पर्टिक्युलरली द 7 lakhs राउंड अबाउट द विलेजेस आर बीइंग कवर्ड इन अ इंडियन इकॉनॉमी. अँड वेन वी टॉक अबाउट द प्रोडक्शन ऑफ एग्रिकल्चर इज व्हेरी लार्जर पार्ट ऑफ पर्टिक्युलरली नाव नॉट ओनली द एग्रिकल्चरल प्रॉडक्ट बट द फिनिश गुड्स. वी से दॅट वॉट एव्हर द फूड प्रॉडक्ट प्रोसेसिंग ऑफ द एग्रिकल्चरल सिस्टम नाव becoming very fast developing, and as far as the economy is concerned we must try to understand that this is a particular part of the rural marketing. And so when we talk about the rural marketing, marketing is a process. You see thoda samjhun gyala pahijo ki prakriya hai, process hai. Marketing is a process. Ek jyala bazar madhe apan jyala bazar capture karnyacha jyala process karto na te marketing hai. It is a process, it is ek prakriya hai. And when we talk about the processing, it is a developing. It is a continuous process. You see, marketing never stops. See, you see, when we talk about the education, education is the marketing. You see, ek mulga shaalemadhe jato, ek mulga college madhe jato, apan shikshan ghetto. Sarva loko shikshan kya ghayala lagle? Ta aplyala mahit asayla pahijo ki apan marketing karto hai. Tumhi dakhavtat ki mi shiklela ahe, mala vyavsay karta yenar ahe, mi job madhe janar ahe. या सर्व गोष्टी आपण मार्केटिंग साठी करतो. एव्हरी वन ह्युमन बिईंग इज डुईंग अ मार्केटिंग. यू सी वेन यू टेक अ बर्थ यू आर मार्केटिंग. जन्माला आलेला माणूस पण
स्वतःचं मार्केटिंग करेल, स्वतःला एक शहाणा माणूस बनवण्याचा प्रयत्न करणारा माणूस पण स्वतःचं मार्केटिंग करतोय. अँड वेन एव्हर वी आर टॉकिंग अबाउट इन्स्टिट्यूट इंडिव्हिज्युअल, वेन वी टॉक अबाउट ऑर्गनायझेशन, एव्हरी वन इज डुईंग मार्केटिंग नाव डेज. सो इट इज अ डेव्हलपिंग प्रोसेस, इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस. अँड नाव वेन वी टॉक अबाउट द इकॉनॉमिकल टर्मिनॉलॉजी, मार्केटिंग इज अ प्राइसिंग, मार्केटिंग इज अ थिंग, इट इज अ प्राइसिंग. वेन वी टॉक अबाउट द marketing, it is a pricing. You see, what you are doing through the market, you are getting money, you are trying to bargain the people, you are trying to value the product, you are trying to make a cost of the product, and that is what we are calling that marketing is the pricing. Not only the pricing, you see, it including the promotion. Not only get a money is a price, not only get a cost is a price, but when we you are talking about that how to promote your product is also the marketing. Shiksha lena zaruri nahi hai, shikshit banna zaruri nahi hai, shiksha ke madhyam se hame apne aap ko promote karna hai, called as a marketing. And tyacha mude thoda sa baga tumhi ki every human being is promoted himself. Why you are studying, why you are doing a hard work, why you are going every day taking a stress nowadays, you see in the situation of this coronavirus, we are connecting with you, and Navapur College is trying to connect with you. Why? See, it is a promotion. It is not only the promotion of institute, it is not a promotion of our principal, it is a promotion of whole culture, what Indian culture is doing a work. It is trying to show the foreign countries that we are also connecting with the people on the web, and that is called as a promoting the particular part of the activity is also the marketing. Not only that, but we are distributing it. शिक्षा लेना इंपॉर्टेंट नहीं है, शिक्षा के बाद में जो अशिक्षित लोग है उसको पढ़ाना जरूरी है. एंड दैट इज कॉल्ड एज अ डिस्ट्रीब्यूशन ऑफ नॉलेज. एजुकेशन इज नथिंग, इट इज अ डिस्ट्रीब्यूशन ऑफ नॉलेज, एंड दैट इज वेरी इंपॉर्टेंट इन एजुकेशन. व्हाट आर द सेक्टर वी आर लुकिंग नाउडेज, समझना पड़ेगा. एक स्टूडेंट के तौर पर हमें समझना पड़ेगा कि व्हाट इज अ एजुकेशन. एजुकेशन इज इम्पार्टिंग अ नॉलेज, नॉट ओनली इम्पार्टिंग अ नॉलेज, बट यू हैव टू डेवलप इट through the we say that distribution of your knowledge, and that is called as education. Padhne ke baad mein degree lekar baithna, ghar pe baithna, kisi se baat nahi karna, personality badhana nahi, kisi ko knowledge dena nahi, it is not an education. It is a we say that marketing, and marketing inclusive of a distribution of the product, distribution of the services. Ekda fakt shikshakane shikavlyanantar shikshak jar tya vidyarthyala parat alyavar जर समजवणार नाही तो खरा शिक्षक नाहीये, त्याचं मार्केटिंग नाहीये, आणि म्हणून ती शिक्षा शिक्षा नाहीये, तो शिक्षक शिक्षक नाहीये. लक्षात ठेवायचं, मार्केटिंग नाही, आय एम रिपीटिंग दॅट, मार्केटिंग इज अ प्रोसेस, मार्केटिंग इज अ डेव्हलपिंग प्रोसेस, पर्टिक्युलरली इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस, इट इज अ प्राइसिंग, इट इज अ प्रमोशन, इट इज अ डिस्ट्रीब्युशन. सी इन अ रुरल कस्टमर्स, एज फार एज वी आर कन्सर्न्ड विथ द रुरल कस्टमर्स, सी देर आर टू टाइप्स ऑफ मार्केटिंग एराज आर देअर, वन इज कॉल्ड एज अर्बन अँड विच इज कॉल्ड एज अ रुरल. Now in urban area and what is the rural area customers, they are different. As far as we talk about the rural customers, we must say that they are very rigid, they are based on the religion. Wo dharma mein manne wale log hai. Ek gramin kshetra mein rehne wala aadmi ek rigid aadmi hai, wo conservative hai, wo khud ko ek alag customer samajhta hai. Dekhiye aap, wo alag aadmi samajhta hai. Why? He do have a conservation. And whenever we are talking about the rural market or rural customers, marketing is a process, and particularly we focus on the rural marketing. It is a process to satisfy the needs and wants, what we call it, that of our rural customers. So this is what we call the rural marketing. And whenever we are talking about the rural marketing, you try to understand that it is a supply range of operations. It is the entire range of supply of chain operation. And when we talk about the chain operation, it means that you must have to connect it continuously. And when we talk about the continuously connection, it is a part of, we say that one type of whatever the things we are looking in an era of marketing is a very important, that it is developing and promoting a particular type of activities.
विशिष्टपणा आहे त्याच्यामध्ये. रुरल मार्केटमध्ये एक ट्रेडिशनल आउटलुक असतो, पर दादा दादा पासून कल भी था आज भी है और कल भी होगा, दॅट इज कॉल्ड ट्रेडिशनल. जो विलेज मध्ये जो गावांमध्ये जो आपल्याला आपल्याला अनुभवतो आहे तो एक ट्रेडिशनल आउटलुक मध्ये आहे, जुनवाणी विचारसरणीचा आहे, त्याला मागचं सर्व आठवण आहे आणि त्याप्रमाणे तो घरामध्ये एक ट्रेडिशन झालंय. बघा घरामध्ये एक विशिष्ट पद्धती आहे, डिसिप्लिन झालेली आहे आणि त्याप्रमाणे तो काम करतो आणि म्हणून त्याचा स्वभाव बनला आहे. आणि म्हणून रुरल मार्केट एक डिस्टिंक्ट नेचर मार्केट म्हणजे ट्रेडिशनल आहे. रायझिंग द लिटरसी लेवल, बदलाव आलाय बघा, द चेंजेस आर टू मच. द लास्ट 10 इयर्स, द बॅक 20 इयर्स, 50 इयर्स, द सिनारिओ इज चेंज. द नाऊ इन द ग्लोबल इकॉनॉमी, नाऊ द विलेजेस आर बिकमिंग इन इंडिया अ ग्लोबल विलेज. आधीचा थोडासा काळामध्ये तुम्ही बघितलं की ग्रामीण भागा वेगळा एकदम अलिप्त असायचं, आता तसं नाहीये. इन द एरा ऑफ ग्लोबलायझेशन, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, इन अ ग्लोबल इकॉनॉमी नाव यू एज फार एज द करंट सिनारिओ वॉट वी आर फेसिंग टुडे इज ऑल्सो दॅट इट इज चेंजिंग. द डे आफ्टर टुमोरो इट विल बी चेंज, नो इश्यू. सो रायझिंग लिटरसी लेवल आहे ग्रामीण भागांमध्ये. थोडंसं बघितलं तर आता लिटरसी लेवल वाढायला सुरुवात झालेली आहे, फार वाढलेलं आहे. 60% वर तुम्ही बघितलं तर गावांमध्ये शिकलेले जास्त दिसतात आपल्याला आणि म्हणून रायझिंग लिटरसी लेवल आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे डायव्हर्स सोशिओ इकॉनॉमी बॅकग्राऊंड आहे. डायव्हर्स सोशल बॅकग्राऊंड ज्याला आपण म्हणतोय म्हणजे सामाजिक आणि जे आर्थिक परिस्थितीमध्ये थोडासा फार मोठा बदलाव आपल्याला थोडासा दिसतो आणि त्याच्या मागची भूमिका जी पण आहे झालेली आहे ते पण त्याचा पण थोडासा आपल्याला स्वभाव त्या मार्केटिंगमध्ये आपल्याला थोडासा दिसतो. आणि म्हणून जे महत्वाचे आकर्षण ज्या रुरल मार्केटमध्ये आपल्याला थोडासा दिसतात त्याच्यामध्ये थोडंसं आपण जर बघितलं तर अर्बनमध्ये काय झालेलं आहे आणि त्याच्यामुळे रुरलमध्ये बदलाव आला. अर्बन परिस्थितीमध्ये शहरीकरणामध्ये जर तुम्ही बघितलं तर फार कंजस्टेड झाले. 4-5 शहरं जर असतील तुम्ही बघितलं एका राज्यांमध्ये तर कंजस्टेड पण आलेलं आहे, क्राऊडी झालेले आहेत. लोक फार गावांमधून पण तिकडे शिरायला लागले, काही राज्यांमधून ते प्रवेशले आणि कंजेस्टेड आणि टू मेनी कॉम्पिटिटर्स, फार स्पर्धक झाले निर्माण. आणि म्हणूनच या रुरल मार्केटमध्ये एक आकर्षण निर्माण झालेलं आहे. द मार्केट हॅव रीच नियर सॅच्युरेशन पॉईंट. आणि या अर्बन भागांमध्ये मार्केट हे एकदम सॅच्युरेट झाल्याचं थोडंसं दिसतं आणि म्हणून रुरल मार्केटिंगमध्ये काहीतरी आपल्याला आकर्षण आणि फायदे जे दिसत आहेत ते साईज ऑफ द रुरल मार्केट. जे ग्रामीण भागाचा जे बाजार आहे तो फार मोठी बाजारपेठ आपल्याला थोडीशी दिसते आणि एम्प्लॉयमेंटचा रेशियो पण तुम्हाला थोडासा जास्त दिसतो आणि त्याच्याबरोबर एक बेटर लिव्हिंग आहे. धावपळ नाही आहे, शांतता आहे, लोकांशी चांगलं बोलणं होत आहे. सी दिस इज अ पार्ट ऑफ कम्युनिकेशन. सी नाउअडेज कम्युनिकेशन बिकम्स व्हेरी इम्पॉर्टंट. द वेबिनार इज द एक्झाम्पल ऑफ दिस. या परिस्थितीमधून तुम्ही आम्हाला ऐकू शकतायत, एक ज्ञान तुम्ही घेऊ शकतायत आणि एक कन्सेप्च्युअलाइज तुम्ही जुडताय. बघा तुम्ही माणसाला जोडण्याचं फार महत्व आहे. मार्केटिंग इज अ पार्ट ऑफ कनेक्टिंग द पीपल, यु नो. आणि म्हणूनच रुरल मार्केटिंगमध्ये अभ्यास करणं फार महत्वाचं त्याच्यासाठी आहे. तुमच्यासाठी जो महत्वाचा मुद्दा आहे तो एम्प्लॉयमेंट. एम्प्लॉयमेंट इज मॅक्झिमम जनरेटेड फ्रॉम द रुरल एरिया. वी आर गेटिंग मोर एम्प्लॉयमेंट रेशियो इन रुरल एरियाज कारण तिथे बेटर लिव्हिंग आहे. कॉन्ट्रीब्युशन टू द नॅशनल इकॉनॉमी, राष्ट्रीय आवक मध्ये, नॅशनल इन्कम मध्ये जर फायदा होत असेल भारताला पण तर तो हा ग्रामीण रोजगारीमधून किंवा ग्रामीण भागाच्या आर्थिक व्यवस्थेमुळे आपल्याला थोडस दिसत आहे. आणि महत्वाचं म्हणजे इन्क्रीज इन द फार्म इन्कम. एग्रिकल्चर फार्म मध्ये आपल्याला थोडीशी फार मोठी इन्कम आपल्याला थोडीशी रुरल मार्केटमध्ये दिसते. दुसरं महत्वाचं म्हणजे त्यावेळेला आपण थोडंसं बोलतोय त्यावेळेला एग्रिकल्चर मार्केट इज अ मेजर पार्ट ऑफ द पर्टिक्युलर टाईप ऑफ वॉट एव्हर वी आर लुकिंग द मार्केट ऑफ अ रुरल मार्केट. अँड वेन एव्हर वी आर टॉकिंग अबाउट दिस पर्टिक्युलर इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी जर आपण थोडंसं बघितलं तर 50% ग्रामीण भागांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी पण जास्त झालेली आहे आता सध्याच्या वेळेमध्ये, सध्याच्या डेव्हलपमेंटमध्ये. लाईफस्टाईल ऑफ द रुरल कन्झ्युमर थोडंसं तुम्ही बघितलं, मी सांगितल्याप्रमाणे की एक धार्मिक भाव आपल्याला थोडासा दिसतो. तुम्हाला उदाहरण देईल तर डाबरने काय केलं, त्याने स्वतःचं कॅलेंडर, हे रिलिजियस कॅलेंडर त्याने प्रसारित केलं आणि त्याने मार्केटिंगची सुरुवात केली. तुम्ही आता कल्पना असेल युपीमध्ये गंगा टॉयलेट शॉप सुरू झाला, गंगाचं नाव दिलं गेलं. तुम्ही गोविंदाला जाणतायत फिल्म मध्ये, गोविंदाचं नाव गोविंदा
असूनच ग्रामीण भागामध्ये गोविंदा फार फेमस आहे बघा तुम्ही, आणि त्याच्यामुळे लाईफस्टाईल ऑफ द रुरल कन्झ्युमर याचा काही कधी जे काही फॅक्टर्स आहे, जसं तू धार्मिक असतो आणि धार्मिकतेच्यामुळे पण हा रुरल मार्केटिंगचा एक फॅक्टर म्हणून आपण त्याला बघतो. तुम्ही बघितलं थोडंसं तर कन्सेप्ट ऑफ क्वालिटी तिथं नाही आहे ग्रामीण भागामध्ये, सध्या तुम्हाला दिसत असेल पण ते आधी ती नव्हती, तरीही आज पण कन्सेप्ट ऑफ क्वालिटी काही जगा काही जगाला आपल्याला थोडंसं दिसत नाही. आणि व्हॅल्यू ऑफ मनी म्हणजे पैशाचं मूल्य गावामध्ये दिसतंय, शहरामध्ये नाही आहे, आणि म्हणूनच ते फार जपून खर्च करतात, आणि म्हणूनच हा रुरल मार्केटिंग फार महत्वाचा जो इश्यू बनला आहे आज. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं बघावं लागेल की त्यांची जी मानसिकता आहे ग्रामीण भागाच्या ग्राहकांची, ती प्रेस्टिजियस प्रॉडक्टसाठी नाही आहे. आज पण ते प्रेस्टिजियस प्रॉडक्ट नाही बघत, ते किंमत बघतायत, ते एक सोशल व्हॅल्यू बघतायत, आणि म्हणूनच अशा प्रकारचं एक रुरल मार्केट आपल्याला थोडंसं दिसतं. आणि म्हणूनच तुम्हाला थोडं सांगितलं की ऍग्रिकल्चरचा महत्वाचा भाग रुरल मार्केटिंगमध्ये आपल्याला बघावा लागेल, कारण की रुरल मार्केटिंगचा टोटल एम्प्लॉयमेंट जनरेशन आणि जर तुम्ही बघितलं इन्कम हे GDP मध्ये किंवा भारतीय राष्ट्रीय अर्थव्यवस्थामध्ये थोडंसं आपल्याला दिसतं. ऍग्रिकल्चरमध्ये थोडंसं पॅटर्न ऑफ मार्केटिंग जर बघितली तर फार मोठी प्रोसेस याच्यामध्ये आपल्याला थोडीशी दिसते. त्याच्यामध्ये प्लॅनिंग, प्रोडक्शन दिसतं, ग्रोईंग दिसतं, हार्वेस्टिंग दिसतंय, ग्रेडिंग दिसतंय, पॅकेजिंग पॅकिंग दिसतंय, पॅकेजिंग आहे, ट्रान्सपोर्ट आहे, स्टोरेज आहे, एग्रो अँड फूड प्रोसेसिंग आहे, प्रोव्हिजन फॉर दी मार्केट प्लेस आहे, इन्फॉर्मेशन आहे, डिस्ट्रीब्युशन आहे, ऍडव्हर्टायझिंग आहे, सेल्स आहे, असे काही प्रकारचे फॅक्टर्स आपल्याला थोडंसं मार्केटिंग ऍग्रिकल्चर मार्केटिंग डेव्हलपमेंटमध्ये बघावं लागतात. आणि म्हणूनच थोडंसं आपण बघितलं तर ग्रामीण मार्केटिंगमध्ये आपल्याला थोडंसं फार मोठं किंवा फार मोठं स्कोप किंवा आपण थोडंसं बघितलं तर अर्थव्यवस्थामध्ये त्याचं महत्वता फार मोठी वाढते. देर इज अ लार्जर इम्पॉर्टन्स इन इंडियन इकॉनॉमी. नाव विचार द प्रॉब्लेम्स अँड डिफिकल्टीज वी आर फेसिंग इन अ रुरल मार्केटिंग. आपण बघितलं की स्कोप आहे, नेचर चांगला आहे, भविष्यामध्ये इन्कम जनरेशन फार आहे, एम्प्लॉयमेंट जनरेशन पण फार, इट इज अ गुड अर्निंग फ्रॉम द ऍग्रिकल्चरल प्रॉडक्ट ऑल्सो नाव डेज वी आर रिअलायझिंग. नाव विचार द प्रॉब्लेम्स अँड फॅकल्टीज वी आर फेसिंग इन अ रुरल मार्केट. ज्यावेळेला आपण रुरल मार्केटिंग बघतो त्यावेळेला त्याच्यामध्ये काय प्रश्न आणि काय प्रॉब्लेम्स म्हणजे कुठल्या प्रकारची अडचण निर्माण होते त्याचा पण थोडासा अभ्यास आपल्याला केला पाहिजे. सी यू पीपल आर वॉट यू आर रिसायडिंग इन अ रुरल एरिया. एज आय नो द महाराष्ट्र पर्टिक्युलरली इज टोटली डिपेंडिंग अपॉन द ऍग्रिकल्चरल सेक्टर अँड वी आर ऑल्सो लिडिंग, द महाराष्ट्र इज ऑल्सो लिडिंग इन एक्सपोर्ट ऑफ ऍग्रिकल्चरल प्रॉडक्ट, ग्रेडिंग, वॉट एव्हर द हार्वेस्टिंग, वॉट एव्हर द मेथड, सायंटिफिक मेथड्स, महाराष्ट्र इज ऑलवेज फोकसिंग अँड प्रोव्हाइडिंग द लिडरशिप इन दिस ऍग्रिकल्चरल प्रॉडक्ट. नाव when we are talking about the problems or difficulties, the number one problem is very important, is a lack of proper communication. See, communication is not to say to connect well only, to take a response. It is a part of marketing. Marketing is also the responding, whatever the factor you must consider. Marketing madhi pan asa hai, ekda vastu vikaychi tela marketing sagat nahi. Permanent vastu la grahakacha चॉईसमध्ये देण्याचा प्रयत्न ज्या वेळेला होतो ना त्यावेळेला ते मार्केटिंग आहे. मोठी मोठी कंपनी किंवा तुम्ही उदाहरण बघितलं साबण असतो, साबण लक्स असेल, डव असेल, बघा तुम्ही हे ज्या वेळेला प्रोडक्ट करतात ना त्यावेळेला तुम्ही बघा एका 6-6 महिन्यामध्ये त्याचं डिझाईनिंग बदलेल, त्याची सुवास बदलेल, त्याचा पॅकेजिंग पॅटर्न बदलेल. तुम्ही आजकाल मोबाईल वापरतायत, मोबाईल कंपनी कधी तुम्हाला असं सांगणार नाही की 6 महिन्यामध्ये मोबाईल बदलणार नाही. बघा तुम्ही नोकिया असेल, मग सॅमसंग असेल, कुठलाही असेल, एव्हरी 6 महिन्यामध्ये प्रत्येक 6 महिन्यामध्ये मोबाईलचं प्रोडक्ट बदलतोय. बघा, सी इट इज अ स्ट्रॅटेजी. हा, नाही तर धंदा बाजू होऊन जाणार ना. एकदा तुम्ही चांगला प्रोडक्ट देऊन टाकला मग तुम्ही बदलणार नाही. चॉईस शुड बी डिफरंट. आणि ग्राहकाचा टेस्ट कसा असतो ना हे सेल करणाऱ्यांना माहित आहे, पण तुम्हाला नेहमी तो बांधून ठेवेल. एखादी इनोव्हेटिव्ह आयडिया तो लावेल ना, त्याचा चव बदलेल, त्याचा साईज बदलेल, त्याची पॅकेजिंग बदलणार, त्याचा त्याचा टेस्ट बदलणार, अनेक प्रकारच्या गोष्टी तो करतोय. अँड दॅट इज अ पार्ट ऑफ मार्केटिंग ओनली. सी टुडे आम्ही तुमच्या बरोबर सुनील सरांनी बघितलं, तुम्हाला देसो सरांनी जोडून दिला आम्हाला. इट इज अ टाईप ऑफ टेक्निक वॉट वी आर चेंजिंग.
तुम्हाला कसं आम्ही अट्रॅक्ट करणार ना, दॅट इज अ वन पार्ट ऑफ नॉलेज अट्रॅक्टिंग थ्रू द वेबिनार अँड दॅट इज अ एज्युकेशन सिस्टम. नाव एज्युकेशन तुम्ही कधी जुडत नव्हते बघा, आज जुडायला लागले का, आणि आता तुम्हाला आवडेलच. नेक्स्ट टाइम तुम्हाला सांगावं लागणार नाही, तुम्ही जुडा, यू ऑटोमॅटिकली. सरांनी तिथे सरांनी सांगितलं आता, फार लोक जुडून गेलं म्हणे, सक्सेस झालोय, मी मागून आवाज ऐकला. हे काय आहे, इट इज अ मार्केटिंग, यू सी, व्हेरी नाईस. नाव इन फ्युचर यू ऑटोमॅटिकली जॉईन दिस थिंग्स. तुम्ही सरांना सांगणार, जैसल सरांना, अरे बहुत अच्छा हो गया, चलो अभी फिर से जुडेंगे. तो जोडना ही पडेगा, अभी आप ग्लोबल कर सकते हैं, ग्लोबल दिस पर्टिक्युलर थिंग्स यू कॅन डू ग्लोबल. एका शेतामध्ये उत्पन्न होणारा फुल फ्लावर ज्याला आपण म्हणतोय तो तुम्ही एक्सपोर्ट करू शकला. दॅट इज अ गुड सिस्टम ऑफ सर्चिंग द मार्केट, सर्चिंग द मार्केट. सी अँड सो लॅक ऑफ प्रॉपर कम्युनिकेशन इज वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट डिफिकल्टी इन इंडियन सिनारियो. भारताच्या ग्रामीण क्षेत्रांमध्ये अजून पण लॅक ऑफ कम्युनिकेशन आहे, तुमच्या माझ्यामध्ये पण आहे. आय एम व्हेरी थँकफुल टुडे की मी जॉईन झालेलो आहे, मला माझ्या आत्माशी जुडलो असं वाटलंय, माझ्या गावाशी मी जुडलो आहे आज. आणि म्हणूनच सी व्हेरी इम्पॉर्टंट, कम्युनिकेशन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ अवर लाईफ. तुमच्या घरामध्ये तुमचे आई वडील असतील त्यांच्याशी पण जुडायला पाहिजे. आजकाल आपण काय करतोय, आई वडिलांशी जुडत नाही, आपण स्पेसिफिक लोकांशी बोलतो. ट्राय टू कनेक्ट ऑल दिस पीपल, ऑल द सेगमेंट. प्रत्येक जागेवर एक नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळते. आज तुमच्याशी जुडलं वेगळी माहिती आहे, माझ्याकडे अहमदाबादला जुडलो वेगळी माहिती आहे, मुंबईला मी जुडणार आहे वेगळी आहे, संध्याकाळी गांधीनगरला जुडणार आहे. बघा, आय एम गेटिंग लॉट ऑफ इन्फॉर्मेशन ना, इट इज अ नॉलेज हब, यू सी. सो कनेक्टिंग द पीपल इज अ नॉलेज हब, इट इज नॉलेज ओरिएंटेशन, इट इज असोसिएशन ऑफ नॉलेज, अँड दॅट इज वॉट वी आर लुकिंग. मार्केटिंग मध्ये हेच हाच महत्वाचा भाग आहे की मार्केटिंग कशा पद्धतीने करावी. मार्केटिंगचा कन्सेप्ट म्हणजे यू आर कम्युनिकेटिंग विथ युअर कस्टमर्स. ग्राहकाशी नेहमी जोडलं पाहिजे. विद्यार्थ्याला शिक्षकाने विचारलंच पाहिजे, काय झालं बाबा, काल आवडलं का नाही, मी काय लेक्चर दिलं तर आवडलं का नाही, उद्या काय करावं लागेल, काय प्रश्न निर्माण झालेला आहे. सी व्हेन यू आर कनेक्टिंग यू आर ट्राइंग टू गेट द क्वेश्चन्स, यू आर ट्राइंग टू गेट द कन्फ्युजन्स. सी तुम्हाला एक शिक्षकाने चांगलं शिकवलं का नाही तेव्हा माहित पडेल, जेव्हा मी विद्यार्थ्यांना विचारेल तेव्हा ना. आणि विद्यार्थ्याला चांगलं ज्ञान केव्हा मिळेल, जेव्हा तो त्या शिक्षकाला सांगेल ना, बोलावं लागेल. सी दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट मार्केटिंग. एक प्रोडक्ट चांगली आहे का नाही हे जर विक्रेत्याला जाणून घेतलं नाही ना, तिथपर्यंत त्याच्यामध्ये तो नाविन्यपणा लावणार नाही. इनोव्हेशन, इनोव्हेशन सिस्टम्स आर व्हेरी इम्पॉर्टंट नाव डेज. वेबिनार इज अ न्यू सिस्टम. हा, अभी क्लास में जाने की जरूरत नहीं है ना, जाके डायरेक्ट जुड़ जाएंगे. बट देर इज अ लार्जर डिफरेंस हाउ यू आर टेकिंग द पर्टिक्युलर कम्युनिकेशन. तुम्ही कशा प्रकारे ऐकतायत, तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही याला ऐकून घेतायत, देट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. हाउ टू लिसन इज अ इम्पॉर्टंट रेस्पेक्ट इन लाईफ. चांगलं बोलणं हे चांगलं ऐकण्यावर आधारित आहे, आणि म्हणून विद्यार्थ्याने ते समजलं पाहिजे. सी लॅक ऑफ प्रॉपर कम्युनिकेशन इज अ वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट चॅलेंज इन इंडियन रुरल मार्केटिंग. भारतीय ग्रामीण क्षेत्रांमध्ये जी मार्केटिंग किंवा बाजार आहे, त्या बाजारामध्ये जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो आहे प्रॉपर कम्युनिकेशन. त्याच्यामध्ये काही कारणं असे मी थोडं एनालाइज करेल की भाषेचा प्रॉब्लेम आहे, कशा पद्धतीने बोलावं हा प्रश्न आहे. काही जाते, कास्ट, काही रिलिजियन, धर्म, हे सर्व प्रकारचे प्रश्न याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गुंतवतात. आणि म्हणूनच कम्युनिकेशनमध्ये फार मोठा पार्ट आहे, कशा पद्धतीने तुम्ही जुडतात. समोर येणारा माणूस त्याला ती भाषा त्याला त्या प्रथम आहे का नाही, अवेअरनेस आहे का नाही, मध्ये त्या समजण्यामध्ये पण त्याला समजत आहे का नाही, तुम्ही जे बोलतात ते तुम्हाला त्याला पोहोचत नाही, हे पण प्रश्न निर्माण आहे. त्याच्या जाती धर्मामध्ये समजा काही वेळेला प्रश्न असा निर्माण होतोय की त्याचं ट्रेडिशन, त्याच्या घरामध्ये काय पद्धती चालली आहे, तो याला अडॉप्ट करणार का नाही. मी तुम्हाला परत सांगणार आहे की याच्यामध्ये चार फॅक्टर फार महत्वाचे जे आहेत, याला आपण 4A म्हणतोय. आणि हे 4A मध्ये थोडंसं ज्यावेळेला आपण बघतोय त्यावेळेला हे पर्टिक्युलरली मी पुढे जाऊन सांगेल तुम्हाला की हा जो एक प्रश्न झालेला आहे याच्यामध्ये हा प्रश्न जो लॅक ऑफ कम्युनिकेशन आहे त्याला बरोबर रीतीने आपण समजून घेतलं पाहिजे की आपण कशा पद्धतीने. आणि रुरल जो मार्केट आहे तो फार विस्तृत आहे, त्याच्यामध्ये जाती आहेत, धर्म, लिटरसी रेशो आहे, हे सर्व गोष्टी आपल्या थोडंसं दिसतात. दुसरं डिस्टिंक्टिव्ह आहे, मी सांगितलं तुम्हाला, फार दूर दूर वसलेलं आहे, किलोमीटर ना किलोमीटर असेल किंवा वस्त्या म्हणजे झोपडपट्टी असतील, कुठेतरी गावं असतील. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे 7 ग्रामपंचायत म्हणून एक गाव बनतंय, फार दूर दूर
2 किलोमीटर 1 किलोमीटरच्या याच्या दूरीवर हे लोक असतात, तर त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशनचा प्रॉब्लेम असतो. दुसरा आहे लो लिटरसी लेवल, मी सांगितलं शिक्षितपणा जास्त आहे आणि लेक ऑफ एडिक्वेट. आता हा ट्रान्सपोर्टचा प्रश्न निर्माण झालेला नाहीये, पण प्रॉपर रिटेल आउटलेट पण आपल्याला थोडंसं दिसत नाही आणि म्हणूनच हा रुरल मार्केटिंगचा एक इश्यू हा आपल्याला थोडंसं प्रॉब्लेम थोडंसं दिसतात. बाकीचं तर तुम्हाला सांगायला थोडंसं झालं तर दुसरे जे फॅक्टर्स आहेत ज्याला आपल्याला बघितलं पाहिजे ते लार्ज पॉप्युलेशन, फार मोठं आपल्याला जो भाग दिसतोय ज्याला आपण क्लस्टर म्हणतो, मोठे मोठे मार्केट्स जर आपण थोडंसं भाग जर थोडं दिसलं तर पॉप्युलेशन रुरलमध्ये जास्त आहे. रिमोटनेस इज अ लॉंगर अ प्रॉब्लेम. ग्रोथ इन कन्झम्पशन, आता ग्रामीण भागांमध्ये कन्झम्पशन वाढलेलं आहे, लाईफस्टाईल पण बदललेली आहे, मार्केट ग्रोथ हायर अर्बनपेक्षा जास्त झालेला आहे आणि रुरल जो हा मार्केटिंगचा प्रश्न आहे तो जास्त खर्च होत नाही, इज नॉट मोर एक्सपेन्सिव्ह. त्या बघितलं तुम्ही थोडंसं तर मी तुम्हाला मागे सांगितलं की 4A मॉडेल जर मी तुम्हाला सांगत होतो, हे 4 शब्द जे आहेत ते नंबर 1 जर मी सांगितलं अफोर्डेबिलिटी, रुरल मार्केटिंगमध्ये महत्वाचा शब्द आहे अफोर्डेबिलिटी, परवडलं पाहिजे म्हणजे ग्राहक जो आहे तो अफोर्ड केला पाहिजे त्याने, म्हणजे किंमत प्राइस प्रोडक्ट प्राइस हा प्रोडक्ट मिळेल हे रुरल मार्केटिंग मध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे. अवेअरनेस असली पाहिजे प्रमोशन, लोकांना ग्राहकांना सध्या ग्राहक हे एक जागृत ग्राहक म्हणून झाला आहे, त्याला अवेअरनेस असली पाहिजे आणि म्हणूनच ते प्रमोशनचा भाग होतोय मार्केटिंग मध्ये. एक्सेप्टेबिलिटी झाली पाहिजे, एक्सेप्टेबिलिटी म्हणजे स्वीकृत केलं पाहिजे, प्रोडक्ट स्वीकृत झाला पाहिजे, लोकांना आवडला पाहिजे आणि म्हणून या 4A अफोर्डेबिलिटी टेंड्स टू प्राइस, अवेलेबिलिटी टेंड्स टू प्लेस, अवेअरनेस टेंड्स टू प्रमोशन, एक्सेप्टेबिलिटी टेंड्स टू प्रॉडक्ट. अफोर्डेबिलिटी म्हणजे त्याला परवडलं पाहिजे, प्राइस चांगली रिझनेबल असली पाहिजे, हा प्रश्न ज्यावेळेला आपण चर्चेला घेतो त्यावेळेला मार्केटिंगमध्ये हा प्रश्न याच्यासाठी बघितला जातो की प्रोडक्ट और आणि सर्व्हिस ज्या वेळेला आपण मार्केट करतो त्यावेळेला टू अफोर्डेबिलिटी एक चॅलेंज असतो, लोकांना परवडणारी जो प्राइस हा एक चॅलेंज आहे. रुरल पीपल जर तुम्ही थोडंसं ग्रामीण भागांमध्ये जर लोकांना बघितलं तर एक कमी खर्च करतात, लोक कमी खर्च करतात शहरांपेक्षा. दुसरं जर बघितलं तर हे रोज काम करणारी व्यक्ती असतात महत्वाचं म्हणजे, आणि म्हणून कोको कोलाने जर तुम्ही पाहिलं कोको कोला प्रोडक्ट तर त्याने 200 मिलीग्रामची 5 रुपयाची बॉटल हे लोकांना दिली, का बरं तर लोकांना रुरल मार्केटमध्ये त्यांना अफोर्ड केलं पाहिजे हे पण त्यांनी बघितलं. दुसरा जो फॅक्टर मी बघितला अवेलेबिलिटी, तर महत्वाचा प्रश्न ग्राहकांपर्यंत जे चेन पीपल जे मधले लोक आहेत ते पोहोचले पाहिजे प्रोडक्टला पोहोचवण्यासाठी आणि म्हणूनच दूर दूरचे एरियांमध्ये जे गावं आहेत त्याच्याकडे पण पोहोचण्याचा एक प्रश्न चॅलेंज म्हणून आपण थोडं बघतो. आणि म्हणूनच जे कस्टमर्स जे आहेत आपल्याकडे ग्राहक जे आहेत ते त्यांच्यापर्यंत प्रोडक्ट लेट पोचतात. आज साबण आहे तर उद्या मी आंघोळ करण्याची बंद करणार नाही, लक्षात घ्या. सेलमध्ये महत्वाचा भाग असतो मार्केटमध्ये की ग्राहकाकडे एक साबण जो वापरतोय समजा आज आणि उद्या मार्केट त्या ग्रामीण भागामध्ये जर साबू न असेल तो समजा लक्ष घेतोय तो आणि तो न असेल तर तो आंघोळ करण्याचं बंद करून देणार नाही, तो दुसरा प्रोडक्ट घेऊन टाकणार आणि म्हणून हा प्रश्न महत्वाचा आहे. रिचिंग द मार्केट शुड बी कन्सिडर्ड म्हणजे तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रश्न महत्वाचा आहे आणि तो आपण थोडासा बघितला पाहिजे मार्केटिंगमध्ये. अवेअरनेस व्हेरी इम्पॉर्टंट, मी तुम्हाला सांगितलं की लॅक ऑफ मीडिया सोर्स इन रुरल एरिया. रुरल एरियामध्ये आता तो प्रश्न निर्माण झाला नाही, पण हळूहळू आपण थोडंसं बघितलं कोको कोलाचं जर परत उदाहरण घेतलं तर त्याने काय केलं होतं की 53% ग्रामीण भागांमध्ये सिनेमा रेडिओ आणि टी व्ही त्या द्वाराने ते तिथे मार्केट प्रोडक्ट केलं होतं, मार्केटिंग केलं होतं. तर याप्रमाणे थोडंसं अवेअरनेस असली पाहिजे. लाईफ बॉयच्या संदर्भात बी आपण थोडं सांगू शकतो अवेलेबिलिटी, त्या काही महत्वाच्या प्रश्नांमध्ये जर प्रोडक्ट ग्रामीण भागांमध्ये आज पण काही वेळेला उपलब्ध होत नाही आणि म्हणूनच उदाहरण जर मी थोडंसं देईल तर LG इलेक्ट्रॉनिक 1998 मध्ये त्यांनी काय केलं एक रुरल TV सेट रुरल मार्केटमध्ये वेगळा दिला आणि त्याचं नाव दिलं साम पुमा. आणि साम पुमा TV हे ग्रामीण भागामध्ये फार जोरामध्ये चाललं आणि याच्यामुळे
एक्सेप्टेबिलिटी असली पाहिजे आणि हे सर्व घटकाला आपण थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. रुरल आणि अर्बन मार्केटिंग मध्ये फरक काय आहे थोडंसं तुम्ही बघितलं तर प्रॉडक्ट मध्ये तर तुम्ही जर अभ्यास केला असेल तर प्रॉडक्ट अर्बन एरियामध्ये हे लार्ज पॅकेजिंग मध्ये जातं आणि महत्वाचं म्हणजे क्वालिटी. रुरलमध्ये तो प्रश्न थोडासा आपल्याला थोडासा वेगळा दिसतो की त्यांना महत्वाचं म्हणजे त्यांचं मूळ उद्दिष्ट पूर्ण झाला पाहिजे, त्याला फायदा झाला पाहिजे. तुम्ही अर्बन एरियामध्ये थोडंसं बघितलं म्हणजे शहरी भागामध्ये तर दोन चॅनल असतात, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. या ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर थोडंसं बघितलं तर तो इनडायरेक्टच एक भाग असतो. अर्बन एरियामध्ये हाय प्राईस असतात, रुरल एरियामध्ये थोडं बघितलं लो प्राईसेस असतील आणि अर्बन एरियामध्ये मीडियावर जास्त डिपेंडंट असतो. त्याच्यापेक्षा जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये थोडंसं बघितलं तर लीडरचा ओपिनियन म्हणजे ग्रुपमध्ये जे नेतागण असतात, एक ग्रामपंचायतचा सरपंच असेल तो जर सांगेल तर ते लोक प्रॉडक्ट घेऊन ठेवतात. हा एक फरक आपल्याला थोडासा दिसतो. तर रुरल मार्केटिंग जो प्रश्न आहे हा किंवा रुरल मार्केटिंग जो इश्यू आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपण जास्त लक्ष यासाठी दिलं पाहिजे की आपण जे काही रुरल भागामध्ये राहतोय, सी नाव जॉब्स आर नॉट मोर अवेलेबल इन सिटी एरिया ऑल्सो, नोकरी मिळणार नाही आहे. मी गुजरातची जर थोडंसं तुम्हाला बोलेल, आमच्या कॉलेजमध्ये पण आम्ही स्टार्टअप युनिट चालू करतोय. गुजरातमध्ये गव्हर्नमेंट ऑफ गुजरातने आता स्टार्टअप युनिट सुरू केलं, SSIP ज्याला म्हणतो आपण, स्टार्टअप युनिट गव्हर्नमेंट ऑफ गुजरातने सुरू केलं. UGCने पण प्रत्येक राज्याला मला वाटतं जर मी चुकेल नाही तर गुजरातला आम्हाला 2 करोड रुपये दिलेले आहेत. आम्ही पण एक प्रपोजल टाकतोय. मी वलसाडमध्ये सध्या प्रिन्सिपल आहे पण तिथं आम्ही मुलांना पर हेड मुलांना 2-2 लाख रुपये गुजरात गव्हर्नमेंट देणार आहे स्टार्टअप युनिटसाठी. आणि आम्ही थोडंसं एक आमचं सेंटर याच्यासाठी घेतोय की या मुलांना आम्ही त्यांच्या गावांमध्ये, तुम्हाला माहिती आहे की वलसाड इज व्हेरी फेमस फॉर मँगो, तर आम्ही मँगो सेंट्रलाइज करणार, मँगोवर प्रोसेसिंग करणार, मँगोला आम्ही पॅकेजिंग करणार आणि प्रत्येक क्लस्टरमध्ये आमचा एक एक मुलगा दिसते. वलसाड, नवसारी, आवाडा, मिडीमोरा या सर्वांमध्ये आमचे मुलं काम करतील. 2 लाख रुपये त्यांना सरकार सहाय देणार आहे, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण स्टार्टअप युनिटसाठी ते ग्रांट देणार आहे. 2 लाखांमध्ये आरामशीर तो त्याचं मँगो कलेक्ट करेल. आम्ही सेंटरमध्ये आम्ही त्याला लॅबोरेटरी वगैरे देणार आहेत. आम्ही ॲप्स बनवणार आहेत, ती ॲप्स आम्ही मुलांना देणार आणि ते मुलं ॲप्सवर ऑर्डर घेणार मार्केटिंग यू सी, आणि त्याच्यावर ते सेल्फ डिस्ट्रीब्युशन पण करणार, त्याच्यामध्ये बाकीचे मुलंही जुडणार. तर असे एक सामूहिक एम्प्लॉयमेंटचे जे प्रश्न आहेत ते सोडवता आपल्याला येतोय. महत्वाचा भाग हाच आहे की मुलगा शिकतोय किंवा संस्था ज्या वेळेला एज्युकेशन, UGC बघा आता थोडंसं युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशन आणि भारतामध्ये जी एज्युकेशन पॉलिसी नवीन येणार आहे त्याच्यामध्ये पण हा एक भर दिला गेला आहे की आता शिक्षा जी बीकॉम BA डिग्री पण देत आहेत ती तुम्ही आता त्याला स्टार्टअप युनिटमध्ये द्या, त्याला एंटरप्रिन्युअर बनवायचं आहे, त्याला आपण एक एंटरप्रिन्युअर बनवावा लागेल, त्याला आपण बीकॉमची डिग्री देताना त्याला कसं कमवायचं हे शिकवावं लागेल. 70% पार्ट आपण आता काय करतोय त्याला थिअरीमध्ये देतो, आता ते बंद करावं लागेल. आणि स्टार्टअप युनिट सारखे युनिट नॅकमध्ये पण आहे, स्टार्टअप युनिट तुम्हाला सुरू करावं लागणार आहे. मुलांना आता ते आपल्याला जॉब मिळत नाही, त्यांना कामं करावं लागतील, त्यांना कामं द्यावे लागतील. नाविन्य प्रकारच्या कामासाठी स्टार्टअप युनिट सुरू केलं आहे भारत सरकारने आणि गुजरातमध्ये आम्ही सुरू करणार आहे. मी माझ्या कॉलेजचा एक प्रोजेक्ट 40 लाखाचा मी देतोय, मँगो मार्केटिंग अँड इट्स अ पर्टिक्युलर टाईप ऑफ डिस्ट्रीब्युशन मार्केटिंग. तर तुम्ही पण थोडंसं सर बघा की तुमच्या याच्यामध्ये पण मार्केटिंग होऊ शकेल, एक्सपोर्ट पण होऊ शकेल, अशा काही प्रकारचे प्रयत्न आपण करू शकतो. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रुरल मार्केटिंगमध्ये चॅलेंजेसमध्ये डिस्टन्स, डायव्हर्सिटी अँड डिस्प्रेशन. डिस्टन्स, डायव्हर्सिटी अँड डायव्हर्सिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट. डायव्हर्सिटी म्हणजे तुम्हाला आता प्लॅनिंग करावं लागेल, तुमच्या एरियामध्ये असलेला प्रॉडक्ट घ्यावा लागेल, प्रॉडक्टवर प्रोसेस करावा लागेल, काही त्याच्याला आपण फूड प्रोसेस प्रोसेसिंग करायचे प्रोडक्ट करावे लागतील, त्याला पॅकेजिंग करावं, ॲडव्हर्टायझिंग डिस्ट्रीब्युशन करावं लागेल. असं काही इश्यूज आपल्याला चॅलेंजेसमध्ये थोडंसं दिसतात. डिस्पर्शन करावं लागेल, DISPERSION. डिस्पर्शनचा जो महत्वाचा मुद्दा मी त्याच्यामध्ये सांगतोय तुम्हाला की इट इज अ डिस्ट्रीब्युशन चॅनल यू कॅन युटिलाइज, यू कॅन क्रिएट अँड यू कॅन गिव्ह द एम्प्लॉयमेंट टू द स्टुडंट्स. सो दॅट इज वॉट वी आर लॅक ऑफ राईट कॉम्पिटन्सी अँड कमिटमेंट. कमिटमेंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. फ्रंट लाईन तुम्हाला उभी करावी लागेल, त्यावर एक त्याला एक राईट कॉम्पिटन्स द्यावा लागेल, म्हणजे त्याला कॉन्फिडन्समध्ये घेऊन त्याला एक ब्रेव्ह बनवावा लागेल, विद्यार्थ्याला ब्रेव्ह बनवावा लागेल, त्याला कमिटमेंट करायला सांगायला पाहिजे. दे शुड हॅव टू वर्क हार्ड
आम्ही काय करतोय, व्हाईट कॉलर जॉब शोधतोय आज या देशामध्ये, किंवा या विद्यार्थी म्हणून किंवा या कॉलेजमध्ये ज्या वेळेला विद्यार्थी येतो, तर आपण व्हाईट कॉलर जॉब, व्हाईट कॉलर जॉब इज नॉट नाव नॉट अवेलेबल. एका बँकेला तुम्ही बँकमध्ये बघा, थोडंसं काही सुटेड पर्सन बँकमध्ये येतो, डोर उघडतो, स्वतःच पाणी घेतो, टेबलावर बसतो, प्रत्येक टेबलावर मॅनेजर म्हणून पण जातो. तोच मॅनेजर आहे, तोच क्लर्क आहे, तोच प्यून आहे. आणि म्हणूनच वन मॅन शो. तुम्ही आउटलेट बघा आज, पिझ्झा वगैरे बघा, मॅकडोनल्ड बघा, काय झालेलं तुम्ही बघा, स्वतः तुम्हाला प्रोडक्ट म्हणजे ते फूड घ्यावं लागतं. तिथे तुम्ही जर थोडं ऑब्झर्वेशन केलं तर माणसांची संख्या कमी आहे बघा तुम्ही. म्हणून सेल्फ एम्प्लॉईड व्हायचा प्रयत्न करावा लागेल, एंटरप्रिनरशिप करावी लागेल, थोडंसं मेहनत करावा लागेल. आणि म्हणूनच मी खास विषयावर जोर दिला होता, मार्केटिंग, रुरल मार्केटिंग. फार ऑपॉर्च्युनिटीज आहेत याच्यामध्ये. लास्ट टॉपिक आय एम गोइंग टू कव्हर सर, 10 मिनिटं आहे फक्त. आता ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत याच्यामध्ये, मार्केटिंगमध्ये, रुरल मार्केटिंगमध्ये ट्रिमेंडस ऑपॉर्च्युनिटी आहे. फार पुष्कळ आपल्याला थोडंसं मार्केटिंगमध्ये 5 लाख लोक काम करू शकतात या मार्केटिंगमध्ये. बाहेरच्या देशामध्ये तुम्हाला माहिती आहे 5 लाख लोक रुरलमधून मार्केटिंग करतायत. आज पण LIC ने 50% रुरलमधून मार्केटिंग केलेलं आहे. फिनाकाक म्हणून एक कंपनी आहे, त्याने सॉफ्टवेअर कंपनी, सॉफ्टवेअर सॉफ्ट ड्रिंक वाले जे आहेत, 1800 करोड रुपये रुरल मार्केटिंगमधून कमावलेले आहेत. आणि म्हणूनच रुरल प्रॉस्पेरिटी करायला पाहिजे, रायझिंग रुरल प्रॉस्पेरिटी. सध्या गावं हे फार उत्कृष्ट झालेले आहेत, गावांमध्ये प्रगती झालेली आहे, गावं प्रगतीच्या पंथावर आहेत, म्हणजे प्रॉस्पेरिटीमध्ये आहे, तर त्याचा आपण थोडासा लाभ घेतला पाहिजे. लार्जर डिपेंडन्स ऑन ॲग्रिकल्चरल मॉन्सून हे आता कमी झालेलं आहे. आधी काय होतं की पावसांमुळेच शेतीवर निर्भर होतो, आता तशी पद्धती नाही आहे. वैज्ञानिक पद्धतीने आपण रिचार्जिंग, वॉटर रिचार्जिंग, वॉटर डिगिंग, वॉटर पॉन्ड्स, हे सर्व आम्ही चेक डॅम्स वगैरे डेव्हलप केलेलं आहे. तर 49% कन्झम्पशन रुरल ग्रामीण भागामध्ये वाढलेलं आहे. ग्राहक फार आहेत, ग्राहकाची कमी नाही आपल्याला. आणि म्हणून रुरल मार्केटिंगचे प्रयत्न आपण फार मोठ्या प्रमाणावर केलं पाहिजे. आणि लार्ज पॉप्युलेशन आपल्याला थोडंसं दिसतंय, म्हणून त्यामध्ये एक ब्रँडेड प्रॉडक्ट, रुरल ब्रँडेड प्रॉडक्ट पण आपल्याला थोडीशी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने मला वाटतंय सर की आय एम गोइंग टू कॉन्क्लूड दिस सेशन. आय थिंक दॅट इट इज सफिशियंट फॉर अस. कॅन आर यू हिअरिंग मी सर? तिथे सर, येस येस येस. सो कॅन आय कम्प्लीट जयसवाल सर नाव? या या प्लीज. एनी क्वेश्चन समवन वुड लाईक आस्क, टेक द क्वेश्चन. काही प्रश्न असेल बघून घ्या ना सर. हाँ, किसी को अगर क्वेश्चन पूछना होगा तो सिर्फ हाथ ऊपर करो, उसका माइक ऑन कर दो बाद में. हाँ, अनम्यूट कर दिया है. कोणाला प्रश्न जरा चित्ते सर बघा, जरा त्याचा माइक अनम्यूट करायला सांगा ना. हाथ हाथ दाखवा, म्हणा हाथ असा हाथ दाखवा आणि नंतर प्रश्न विचारा. दिसतायत का एनीवन? ज्यांना प्रश्न विचारायचे त्यांनी हात वर करा, त्यांचा माइक मी ऑन करून देईल. फीडबॅक द्या, फीडबॅक म्हणा. नाही असेल तर फीडबॅक द्या ना, तुम्हाला कसं वाटलं काय द्या. एक दोन घ्या ना जिथे सर, एक दोन घ्या. यस यस, तुम्हाला काय फीडबॅक द्यायचं असेल तर देऊ शकतायत. हात वरती करा. यस सर, रिस्पॉन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. रिस्पॉन्स इज व्हेरी, यस इट वॉज ग्रेट टू, इट वॉज ग्रेट टू गेट अ नॉलेज फ्रॉम यू. अँड या, इट वॉज ग्रेट सेशन. थँक्यू. काय नाव आहे, काय नाव आहे तुमचं? माय नेम इज गोपाल राजपुरोहित सर, आय एम TY बीकॉम स्टुडंट. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, गुड. थँक्यू फॉर, thank you so much sir for taking this taking time for us and giving so much importance for us. Nowadays no one gives so much of importance to students, and thank you so much sir. It feels glad that it's your institution. You tell them. Okay, yeah, thank you so much. Thank you so much. Our college principals and all, thank you so much. It was a great session. Thank you sir. Listen, next sir. Next. Anyone? I am, sir.
जानना का प्रश्न होता है हाथ वाल करा प्लीज कौशला मावची को दो सर कौशला मावची कुशलता मावची हाँ कुशलता मावची बोला बोला कौशलता मावची प्लीज बोला बोला काहीतरी बोलावं लागेल ना कौशला हाँ बोला चला नेक्स्ट कौन है सांगा बोला ना सर बोलतोय हाँ बोला हेलो यस सर यस सर हाँ बराने सर बोलते लेक्चर एकदम छान दिला सर मुक्तिदेगा सर पहिला लेक्चर थैंक यू सर आणि मार्केटिंग कसं करावं बा जर प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर कॉलेजला असताना जर थोडा प्रयत्न केला तर सहज आपल्याला चांगला अर्निंग मिळू शकतो ग्रामीण भागात मार्केटिंग खूप आहे आणि तुम्ही एकदम सोप्या भाषेत समजून सांगितलं की मार्केटिंग कशा प्रकारे करता येईल आपल्याला जसं तुमचा प्रश्न विचारा सर बोला सर सर नमस्कार मी मुक्त विद्यापीठाच्या विभागीय केंद्रातून बोलतोय हा सर तुमचं जे लेक्चर होतं ते मार्केटिंग बद्दल होतं अतिशय छान लेक्चर होतं आणि एक मोटिवेशन लेक्चर सारखं लेक्चर होत अतिशय सुंदर लेक्चर झालंय सर थँक्यू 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 अजून कोणी सर येस सर आय एम नॉट गेटिंग युअर व्हॉइस प्लीज आवाज येत नाही सर हा बोला सर बोला आवाज बरोबर येत नाही तुमचा नेट बरोबर नाही का हॅलो नेट व्हॉइस सर आमचं बोला बोला सर बोला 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 कोणाला क्वेश्चन विचारायचं ते सोनवणे सरांना या ना सोनवणे सरांना सोनवणे तिथे सर सोनवणे सर अनम्यूट करा अनम्यूट करा अनम्यूट सोनवणे सर एक मिनिट आपला व्याख्या अत्यंत सुंदर झाला सर आणि आज ही काळाची गरज आहे काळाची गरज आहे आणि घरी बसल्या मॅनेजमेंट कसं करावं हे मुलांना आपण अत्यंत सोप्या भाषेत शिकवलंय आणि ते निश्चित त्यांना पडणार आणि आता असं करणं अत्यंत गरजेचं आहे म्हणजे पारंपरिक शिक्षणाला हे थोडं बाजूला होतंय आणि अशा शिक्षण अत्यंत आवश्यकता आहे सर आणि ते निश्चित चांगल्या प्रकारे आपलं झालं सर धन्यवाद सर थँक्यू अजून कोणी एनिमन ऑफ बघा सर काय आहे का अजून तेच पाहतोय सर फार लोक जोडले आहेत ना हो हो किती झाले जोडले 41 येस सर हॅलो हा सुजित गावित प्रश्न विचारला आपला बोला सुजित बोला सुजित बोला सुजित बोला सुजय गावित हॅलो येतो गावित जी येतो का आवाज हा येतोय हा सर असं आम्ही मार्केटिंग वगैरे आता आम्ही पण एक कंपनी आपल्या भारताची त्याच्या आपण मार्केटिंग वगैरे करत जातो क्लोथ अँड फॅशन आपण मार्केटिंग वगैरे करतो तर मी मार्केटिंग कंपनी मार्केटिंग वगैरे करत राहतो तर या मार्केटिंग या मार्केटिंग म्हणजे या माध्यमाने पण आपण इन्कम सोर्स कमवू शकतो बरोबर हो सर आणि असं पण मी मार्केटिंगचा स्टुडंट आहे आणि असं पण आम्ही मार्केटिंग करत राहतो आम्ही वेगवेगळ्या सिटीमध्ये वगैरे आमचे ऑफिसेस वगैरे आहेत मार्केटिंगचे म्हणजे तिथं आम्ही त्यांना म्हणजे ट्रेनिंग वगैरे देतो आणि तिथून मग त्यांना तिथे इन्कम सोर्स जनरेट करून देतो ठीक आहे ठीक आहे तुम्ही कॉलेजमध्ये एक चालू करा मी कॉलेजमध्ये सुरू करा आता जरा मार्केटिंगच्या बोला अजून हा असं ऑनलाईन पद्धतीनेही देतो आम्ही मार्केटिंग म्हणजे कॉलेजला मदत करा कॉलेजला नवापूर कॉलेजला थोडस ट्रेनिंग बदाने सरांच्या कॉन्टॅक्ट मध्येच असतो मी तिथं कॉलेजच्या बदाने सरांना सांगून जरा ते युनिट सुरू करायला सांगा ना कुठलं तरी एक हो म्हणजे आता हे ब्लॉकडाऊन झालं नाही तर मी ब्लॉकडाऊनच्या पहिले सरांना भेटणार होतो चलो नेक्स्ट अजून कोणी जोशी सर निखिल जोशी सर यस सर जोशी सर बोलिए नमस्ते सर बोलो बताइए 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 नमस्ते सर हाँ बोला बोला हाँ सर आपका लेक्चर अच्छा लगा और अच्छा मत बोला करिए आप प्रश्न पूछिए मजा आएगा
प्रश्न तो सर माइंड में बहुत से, मगर अभी आपने जो टॉपिक ली कहा है थोड़ा और सोचने उसके बाद प्रश्न पूछूंगा, क्योंकि आपने जो कहा वो बहुत अच्छा है, जो प्रश्न थे उनके आंसर ऑटोमेटिक मिल गए हैं। मैंने अभी प्रश्न जो था वो यही नहीं अभी बोलने के लिए प्रश्न, बराबर है जो क्वेश्चन थे उनके आंसर आपने लेक्चर में ही दे दिए, अभी क्वेश्चन है ही नहीं। थैंक यू, थैंक यू। नेक्स्ट, थैंक यू वेरी मच। बोलिए सर, अभी कुछ है? पूर्वा मैडम, यस सर, बोलो बोलो मैडम, बोला बोला, बोलिए बोलिए बोलिए। पूर्वा मैडम बोलिए। हेलो, हाँ आई एम गेटिंग योर वॉइस, बोला मैडम, मैडम बोला। हाँ सर, आपका लेक्चर बहुत अच्छा था, काफी बट मुझे एक छोटा सा क्वेश्चन पूछना है, अर्बन और मार्केटिंग का डिफरेंस हमको समझाया। ऑफलाइन आपने बताया कि अर्बन है, हां हां हां, मेथड है जिससे एक डिस्टेंस है अर्बन और रूरल मार्केटिंग, वो इजीली और कम टाइम में या ऑप्शन से कवर कर सके, या See, now I am getting your question. Day by day it is going to be abolished because of a fast communication development and globalization. And also the information technology, what you are doing now, you can do at a globe level. So it is a gap is going to down, no issue. You can join anywhere now. On your web also you can advertise your product. You can connect the people, you can take the data, and you can widen your market from sitting at your home. Rural, now I told you, now global village, it is a global village now. Maharashtra, Madhya Pradesh, Baramati, etc. The agricultural product is exported. The gap is already reduced. Gap is not there. Okay? Okay. Next. Thank you. Next. Yes, sir. Chitya, sir. Can we conclude? हाँ बोलिए, कौन बोल रहा है? हेलो, मीनाबेन, हाँ मीनाबेन बोलो, बोलो मीनाबेन, बधाने सर के पीछे। नमस्ते सर, बस, हेलो, कैम जो, हाँ हाँ, कैम जो मजा आवा, मजा मजो, मजा मा मजा मा, आज आज आज, बस सर इस तो मैं गाइडेंस कह रहा हूँ मैं, हाँ ना ना कह रहा हूँ। इट इज वेरी नाइस एक्सपीरियंस. Actual Dr. Girish Rana is very good friend of mine, and we oftenly discuss on different matters as a friend. But today, when I hear the actual speech of Dr. Girish Rana, I am quite impressed. He handled very smoothly his topic, and he communicated in all languages with students and teachers. I am very impressed, and I must thankful Dr. Girish Rana. I must quote one thing at here. I always see Dr. Girish Rana as a friend, but today in very beautiful tie, he is looking very handsome. I must congratulate to him for a very great deliberation. Of course, in future also, we are going to connect on different subjects. Yeah. The students are demanding for that one. Okay. I know we are again going to connect in future in very short time. Thank you, Girish sir. I express my gratitude. So nice of you to all the staff members of the Adivasi Seva Sahayak Arts and Commerce College. I am very thankful to Dr. Jaiswal sir. डॉक्टर अग्रवाल है हमारे दूने मित्र, बधाने सर बैठे, चित्ते सर, मीना बेन,
ऑल दी कलीग्स. अरे अभय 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 बसला है, सॉरी अभय. हा अभय पाटील ज्यादा हार्ड कुठे राहतोय नन्हे, कुठे राहतोय अभय, कुठे राहतोय अभय, अभय कुठे राहतो म्हटलं, नवापूर, नवापूर कुठे नवा. अच्छा अच्छा अच्छा, ओळखतोय का? चलो ठीक आहे ठीक आहे. थँक्यू ऑल, थँक्यू ऑल, आय एम लिव्हिंग नाऊ. थँक्यू व्हेरी मच. Yeah, yeah, and I also express very thanks to Dr. Sonone who joined this webinar. Yes, yes, and sir. I also express my gratitude to the representative of YCMOU who joined this webinar and boosted our so many people, students who joined this webinar. I express my gratitude and I conclude this session. Thanks to all. Thank you very much. Thank you. Thank you.